हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मी अध्या स्वागत करते आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, मला वाटतं आपण तब्बल 2 महिन्यानंतर भेटत आहोत. तर मला नक्की कमेंट करा की तुम्ही सगळे कसे आहात. तर 2 महिन्यानंतर मी का भेटते, 2 महिने मी यूट्यूबवर का अपडेट नव्हती, 2 महिने मी व्हिडिओज का बनवल्या नाही, तर याची मी थोडीशी तुम्हाला अपडेट देणार आहे. माझी पर्सनल लाईफ अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेल. आणि काही जणांना आयडिया आली पण असेल, कारण माझे लास्टचे जे व्लॉग आहेत जर तुम्ही बघितले असतील तर तुम्हाला आयडिया आलीच असेल. ठीक आहे. आणि आज मी शुभारंभ पण करणार आहे, म्हणजेच आज मी माझ्या व्हिडिओजचा शुभारंभ करते या व्हिडिओपासून. तर मला वाटतं तुम्ही मला नक्कीच सपोर्ट कराल. तर 2 महिने मी कुठे होते? तर मला वाटतं की तुम्ही माझे लास्टचे व्लॉग बघितले असेल तेव्हा मी 9 महिन्याची प्रेग्नंट होती. म्हणजे मला ऑलमोस्ट 9वा महिना लागला होता आणि 9व्या महिन्याचे मला वाटतं 3 हफ्तेच गेले असतील आणि लास्ट वीकमध्ये मला लगेच म्हणजे पाणी चालू झालं डिलिव्हरीचं. तर त्यामुळे लगेच दवाखान्यात नेलं आणि नंतर माझी डिलिव्हरी झाली आणि मला बाळ झालं. त्यामुळे मला व्हिडिओज बनवता आल्या नाहीत. कारण तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही एक नवीन आई होता तेव्हा तुम्हाला दुसरं काही दिसत नाही तुमच्या बाळाव्यतिरिक्त. तर माझं पण तसंच झालं. मला पूर्ण दिवस त्याच्यातच निघून जातो, त्यामुळे मला व्हिडिओज बनवायला मिळाल्या नाहीत, तुम्हाला अपडेट करायला मिळाली नाही. 2 महिने मी ब्रेकच घेतला आणि मला वाटतं मला सांगायला आवडेल की काल माझ्या बाळाला 2 महिने कंप्लीट झालेले आहेत. आणि म्हटलं आता 2 महिने कंप्लीट झालेले आहेत, तर मला म्हटलं व्हिडिओज बनवू दे, तुम्हाला माझे अपडेट देऊ देत. तर 2 महिने झालेले आहेत आणि तिसरा महिना लागलेलाच आहे म्हणजे. तर आता तोच सुद्धा स्टेबल झालेला आहे, कारण की जेव्हा तुम्ही एक नवीन आई बनता तेव्हा तुम्हाला पण स्टेबल व्हायला वेळ लागतो आणि तुमच्या बाळाला पण, कारण की 2 महिने तुमचं बाळ झोपतच नाही. आणि माझ्या बाबतीत पण एवढं नाही झालं, म्हणजे माझ्या बाळाने मला इतका त्रास नाही दिला. पण हां, थोडंसं रात्री झोप नाही, दिवसा झोप नाही, थोडासा आराम पण करायला लागतं. त्यामुळे मग मी जरा स्किपच केलं व्हिडिओज वगैरे बनवणं. माझ्या मेन चॅनेलवर पण मी एकही व्हिडिओ टाकलेला नाही आहे आणि या चॅनेलवर सुद्धा मी अजिबात व्हिडिओ टाकलेला नाही आहेत. हां, मी एक दिवस माझ्या डोहाळे जेवणाची व्हिडिओ पोस्ट केली, शॉर्ट व्हिडिओ होती. तो जर तुम्हाला व्लॉग बघायचा असेल डोहाळे जेवणाचा, तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि जर माझ्याकडे तो असेल अवेलेबल तर मी या चॅनेलवर सुद्धा टाकेल, तर तुम्ही नक्की बघा. तर मी आहे ना एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केली या चॅनेलवर. त्याला खूप चांगले व्ह्यूज आले आणि खूप सबस्क्रायबर पण वाढले. तर त्यासाठी थँक यू आणि अशा सपोर्ट करत राहा. तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. तर डोहाळे जेवणाचा जो व्हिडिओ तो अपलोड केला आणि त्यावरून तुम्हाला कळलंच असेल मी प्रेग्नेंट होती. आणि आता त्या 7व्या महिन्याची डोहाळे जेवण झालं होतं आणि त्याला ऑलमोस्ट 4-5 महिने झाले. तर मला छान असं बाळ झालेलं आहे आणि मला मुलगा झाला आहे की मुलगी झाली हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि प्लस माझं सी सेक्शन झालं आहे की नॉर्मल डिलिव्हरी झाले, ते पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि ते काय होतं माहिती आहे का, जेव्हा तुमचं बाळ होतं, जेव्हा तुम्ही नवीन आई होता ना, तुम्हाला काहीच करायला वेळ मिळत नाही. इव्हन तुमच्या स्वतःकडे पण लक्ष द्यायला तुम्हाला वेळ मिळत नाही. तुम्हाला फक्त तुमचं बाळ आणि तुमची हेल्थ यावर पूर्ण कॉन्सन्ट्रेट करावं लागतं. माझ्या बाबतीत पण तसंच झालं. आणि इथे खूप उकडतंय, गरम होतं. तर माझ्या बाबतीत सुद्धा तेच झालं. मी पूर्ण वेळ माझ्या बाळाला दिला. 2 महिने तरी कंप्लीट त्याला पूर्ण वेळ द्यायला लागतो. तुम्हाला तर माहितीच आहे, त्याला पूर्ण स्टेबल व्हायला. तर असं माझे 2 महिने माझ्या बाळाच्या केअरमध्ये आणि माझ्या पण काळजी मी व्यवस्थित घेतलेली आहे 2 महिने. आणि तुम्ही बघू शकता मी कशी झालेली आहे. मला ॲब्रो करायला सुद्धा वेळ मिळत नाही आणि मी काल जाणार होती, तर काल नाही जमलं मला. आज पण जाणार होती, पण आज स्कूटी घरी नाही आहे, स्टेशनला आहे, त्यामुळे मला जायला नाही मिळालं. आता उद्या बघते, उद्या जाईल, ॲब्रोज वगैरे करून येईल. आता माझं जे बाळ आहे ते व्यवस्थित झोपतं, व्यवस्थित म्हणजे मला काही त्रास देत नाही. हा थोडंसं त्रास होतं, कारण की लहान मुलं असतात, त्यांना या आपल्या जगामध्ये नवीन असतात, त्यांना स्टेबल व्हायला खूप वेळ लागतो, कारण की त्यांना कोणतीच गोष्ट माहिती नसते. दिवस काय असतो, रात्र काय असते. कारण पूर्ण दिवस ते झोपतच असतात. पण माझं जे बाळ आहे त्याची एकदा जर झोप गेली
तर त्याला झोपवायला 3-4 माणसं तरी लागतात, कारण की त्याला जी झोप आहे ती लागत नाही. आलेली असते पण त्याला ती लागत नाही. त्याच्यामुळे तो खूप किरकिर करतो, खूप रडतो आणि म्हणजे रात्रीचे असे 3 तरी वाजवतो. मागच्या वेळेस तर मागच्या महिन्यामध्ये तो सकाळचे 5 वाजवायचा झोपायला आणि आता थोडं कमी झाले. नंतर मग 3 वाजवायला लागला आणि आता 12-1 वाजवतो. पण हाय, व्यवस्थित आहे सगळं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की मला मुलगा झाला की मुलगी झाली, माझं सी सेक्शन झाले की माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली, हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. तर मला वाटतं पुढचा व्लॉग नक्की बघा आणि मी आजपासून माझ्या व्लॉगिंगचा शुभारंभ करत आहे, माझ्या व्हिडिओजचा शुभारंभ करत आहे आणि मला वाटतं तुम्हाला नक्कीच आवडतील माझे व्हिडिओज आणि माझे व्लॉग्स. तर नक्की मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मी खूप छान छान कॉन्टेंट तुमच्यासाठी घेऊन येत जाईल आणि माझ्या बाळाला पण तुम्हाला दाखवेल मी. तर नक्की व्हिडिओज बघा आणि माझी हालत अशी आहे याच्यावर तुम्ही जाऊ नका, कारण की तुम्हाला माहिती आहे नवीन आई जेव्हा असते तेव्हा तिची हालत अशीच असते. आणि जर तुम्हाला जर पहिलं बाळ असेल आणि जर ते दुसरं झालं तर पहिल्या बाळाचं तुम्हाला एक्सपिरियन्स असतं की दुसरं बाळ कसं सांभाळायचं. तर मला तसा काही एक्सपिरियन्स नाही आहे. मला एकच पहिला माझं बाळ झालं आणि त्यामुळे ते एक्सपिरियन्स घ्यायला पण ते अनुभवायला पण वेळ लागतो आणि ते खूप छान असतं सगळं. बाळ हसतं, रडतं, काही वेगवेगळे असे ॲक्टिव्हिटीज करतं तर खूप छान मज्जा येते. तर तेच सध्या चालू आहे आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करेल आणि आता थोडा-थोडा आता थोडा-थोडा माझं बाळ मस्त असं खूप छान-छान ॲक्टिव्हिटीज करतो. तर तुम्हाला ते नक्कीच पुढच्या व्लॉग्समध्ये बघायला मिळेल आणि हां, 2 दिवसानंतर त्याचं मुंडन पण आहे, म्हणजे केसं काढायचे आहेत, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर अपडेट तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर मला वाटतं तुम्ही नक्कीच मला सपोर्ट करा. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे त्याला पण हिट करा, कारण त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. तर चला आता नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटेल. तुम्हाला पूर्ण व्लॉग मी दाखवेल. हे थोडंसं लाईव्ह अपडेट होतं. माझ्या व्हिडिओजचा शुभारंभ होतं. 2 महिने मी कुठे होती हे सांगण्यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. तर चला नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूयात आता. बाय बाय. टेक केअर.